आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। समाजातील गरजू आणि निराधार घटकांच्या मदतीसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या विलेपार्ले येथील कोकण कट्टा या सेवाभावी संस्थेनं माणुसकीचा अनोखा उपक्रम राबवत साई आधार संस्थेला जीवनावश्यक वस्तूंची मोठी मदत केली। विलेपार्ले येथील कोकण कट्टाच्या वतीनं साई आधार या निराधारांचा आधार बनलेल्या संस्थेला तब्बल 2000 किलो तांदूळ, 200 किलो डाळ तसंच मुलांसाठी बिस्किटे, फरसाण, केक, वॉटर बॉटल आणि उत्तम दर्जाची पेनं यांचं वितरण करण्यात आलं। या उपक्रमाला विलेपार्ले येथील श्री स्वामी समर्थ मठाचे विशेष सहकार्य लाभलं। साई आधारच्या निवासस्थानी जाऊन ही मदत सुपूर्द करण्यात आली। यावेळी कोकण कट्टा संस्थापक अजितदादा पितळे, दादा गावडे, सुजित कदम, प्रभाकर फणसेकर, जयेश बंदरकर, सचिन दिवाळे, राजू चव्हाण, आत्माराम डिके यांच्यासह संस्थेच्या सदस्यांनी सेवा कार्यात सहभाग घेतला। यावेळी केवळ धान्य वाटप न करता मुलांशी संवाद साधत त्यांना खाऊ व आवश्यक साहित्य देण्यात आलं। या उपक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद उपस्थितांच्या मनाला स्पर्शून गेला। त्यांच्या आनंदाला जणू सागराचे रूप प्राप्त झाल्याचं चित्र पाहायला मिळालं। कोकण कट्टाच्या वतीनं भविष्यात ग्राम संवर्धन, पैण आणि मोखाडा येथील सह्याद्री संस्था यांनाही धान्य व अन्य मदतीचं साहित्य देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे। नमस्कार, आज आपण साई आधार या संस्थेकडे आलेलो आहोत। आपण कोकण कट्ट्यातर्फे प्रतिवर्षी एक माणुसकीची भिक्षा फेरी हा उपक्रम राबवतो आणि प्रचंड लोक जे आपल्याला या गोष्टीसाठी अतिशय सगळ्या तऱ्हेने मदत करत असतात। काही लोक आर्थिक मदत करतात तर काही अन्नधान्य रूपात जे करतात त्या सर्वांचे मनापासून आभार, कारण तुमच्या त्या दातृत्वामुळेच आपण आज इथपर्यंत येऊ शकतो। आणि यंदाचं हे 10वं वर्ष आहे। तुम्ही पाहू शकाल 10व्या वर्षी सुद्धा आपण अगदी सातत्याने हा उपक्रम राबवत आहोत आणि याच्यासाठी आपला श्री स्वामी समर्थ मठ विलेपार्ले पूर्व यांचं मोठं योगदान असतं, कारण त्यांच्या इकडे आपण त्या आपले बॅनर लावून आपण लोकांपर्यंत पोहोचतो आणि शेकडो लोक या आपल्या उपक्रमात सामील होतात। आणि त्यामुळेच आपण आज या इथे 2000 किलो तांदूळ आणि 200 ते 300 किलो आपण डाळ देत आहोत। हे फक्त तुमच्यामुळेच शक्य आहे आणि सातत्याने हे राहण्यासाठी पुढच्या वर्षीसुद्धा असाच हा उपक्रमाला आपण मदत कराल ही आम्हाला आशा बाळगतो। आणि श्री स्वामी समर्थ आणि या सेवेत जे जे सामील झालेत त्यांना मनापासून आभार। आणि आपण जिथे आलो आहोत या साई आधार संस्थेचे जे मुख्य आहेत ते आहेत विशाल परुळेकर साहेब। तर त्यांच्या आज इथे कमी मुलं आहेत, कारण काही मुलं सुट्टी पडल्यामुळे एका कॅम्पला गेले त्या सुट्टीच्या ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळे आज फक्त 10-8 जण आहेत। बाकी जे 40 लोक जे मुलं आहेत ती नाशिकला एका कॅम्पसाठी गेलेली आहेत। असो तर विशाल परुळेकर सांगेल की ज्यांनी आम्हाला आपल्या मार्फतच म्हणावं लागेल, कारण आपल्यामुळेच हे आम्हाला सगळं कोण देत आहे। कारण तुमच्यावर एवढा विश्वास आहे तेवढा तुम्हा लोकांनी आमच्यावर ठेवून हे कार्य सिद्धीस नेण्यासाठी आणि आमचा संकल्प पूर्ण करण्यासाठी ही मदत केलेली आहे। तर विशाल साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की त्या सर्वांचे आभार तुम्ही मानले तर जरा आम्हाला वाटतं बरं वाटेल। नमस्कार, जय हरी, श्री स्वामी समर्थ। आपण पाहत आहे प्रतिवर्षीप्रमाणे गेली 10 वर्ष सातत्याने माणुसकीची भिक्षा फेरी कोकण कट्ट्याची, आणि ह्या फेरीमधून जमा झालेलं जवळपास हे 2000 किलो धान्य जे ह्या लहान बालकांच्या जेवणासाठी रोज वापरलं जाणार आहे। सध्या आपण बघतोय जग बदलतंय, माणूस माणसापासून लांब होतोय, भाऊ भावाला ओळखत नाही, आणि अशा वेळी कोकण कट्ट्याचे सर्व सहकारी दादा काका ह्या मुलांच्या मागे उभे राहिले आणि जवळपास वर्षभराचं हे धान्य त्यांनी जमा केलेलं आहे। मी खरं म्हणजे निशब्द आहे, त्यातून आले, कारण रोजचा घास मिळवताना काय करावं लागतं हे मी पाहिलेलं आहे। अगदी सहजपणे पुढचं 1 वर्ष ह्या मुलांना जेवण मिळणार आहे त्या भिक्षा फेरीमुळेच। मी स्वामींना विनंती करतो की सर्वांना उत्तम स्वास्थ्य समृद्धी मिळू दे, तुमचं सर्वांचं हे प्रेम असंच कायम राहू दे, आणि जगावरती आलेलं हे महागाईचं संकट, बेरोजगारीचं संकट लांब निघून जाऊ दे। श्री स्वामी समर्थ।